दृष्टी ऑप्टिशियन्सची 11 वर्ष विश्वासार्हतेची सिंधुदुर्गातील ग्राहकांसाठी स्पेशल ऑफर। चष्मा आणि गॉगलच्या दर्जेदार फ्रेमवर 50% फ्लॅट सूट आणि विशेष भेटवस्तू सुद्धा। ब्रँडेड फ्रेम खरेदीवर कोडॅक कंपनीची लेन्स मोफत, चष्म्याच्या लेन्स खरेदीवर फ्रेम मोफत। त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी। कोकणातल्या जमिनींवरती देशातल्या बड्या उद्योगपतींचा डोळा असून कोकणातील नागरिकांनी आता सजग राहण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्त्या उल्का महाजन यांनी दिलाय। पाहूयात नेमकं काय म्हणाल्या उल्का महाजन। हा तर त्यांचा मोठा अजेंडा आहे, कारण हे सरकार भाजप सरकार केंद्रात आल्यापासून पहिला हात त्यांनी 2013च्या लँड ॲक्विजिशन ॲक्टच्या संपादन कायद्याला घातला होता आणि त्यानंतर सगळं त्यांचं धोरण हे कॉर्पोरेट आर्चेड असं धोरण असतं आणि कोकणावर त्याची विशेषतः टांगती तलवार आहे, कारण कोकणामध्ये प्रचंड निसर्ग संपदा आहे, समुद्रकिनारे आहेत आणि हे सगळं लुटण्यासाठी भांडवलदार टाकलेले आणि जागतिक भांडवली शक्ती यांच्यामध्ये याच्यावर कब्जा घेऊन पाहत आहेत। त्यामुळे कोकणच्या जनतेने व तिथले शेतकरी असतील, मच्छीमार असतील, पिठागरांमध्ये काम करणारे लोक असतील किंवा सर्वसामान्य आपली उपजीविका निसर्गावर ज्यांची अवलंबून आहे ही सर्व जनता असेल, त्यांना एकदम म्हणजे कसून उभं राहायला पाहिजे, कंबर कसून, की हे आपण जाऊ देता कामा नये। कारण कोकणाच्या माणसांचा विचार जेवढा महत्त्वाचा आहे तेवढीच येते नक्कीच कॉर्पोरेट सेक्टर विशेषतः राजकारण्यांचं या कोकणावरती डोळा आहे। ती निसर्ग संपदा कधी कॉर्पोरेटच्या कशात जाईल सांगता येत नाही, त्यामुळे त्या लोकांनी सजग राहावं आवाहन सामाजिक कार्यकर्त्या सर्व राजन आंदोलनाच्या उल्का महाजन यांनी केले। कॅमेरामॅन प्रसाद कदमसह भगवान शेट्टी, सिंधुदुर्ग लाईव्ह, सावंतवाडी। संपूर्ण कोकणसह जगभरातील ताज्या घडामोडी सर्वात प्रथम पाहण्यासाठी कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करा।